दैनिक गोमंतक आणि बाल भवन हांच्या जोड पालवान माणकुल्या भुरग्यां खातीर आयतारा समर कॅम्प घडोवन हाडलो। बाल भवनाच्या सालान जाल्ल्या ह्या समर कॅम्पात भुरग्यां खातीर योग, कला, नृत्य आणि काणी सांगप सारकिली कार्यशाळा भुरग्यां खातीर घडोवन हाडल्यो। कार्यवळीचे मुखेल सोयरे गोमंतकाचे संपादक संचालक राजू नायक आणि भुरग्यां बरोबर मोगाळ संवाद साधीत तांकां मार्गदर्शन करून फुडारा खातीर प्रोत्साहन दिले। पळयात। संचालक संपादक आदरणीय श्री राजू नायक मला फक्त एकच सांगा, बाहुबली पिक्चर ज्यांनी तयार केला त्या दिग्दर्शकाचं नाव कोण सांगा? व्हेरी गुड व्हेरी गुड। समर कॅम्प 2023 चे आयोजन या ठिकाणी बालगृहाच्या मजा करपाक आयल्या न्हू? आवाज येना? कदम प्लेट वा कदम मला कोणतं म्हणू हात Yes, very good. And now 4, 5, 6, 7. Forward rotation. Okay, start. 1, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Okay, very good. Next rotation upwards. Only first half. Okay. बालभवनचे संचालक दयानंद सावळेकर साहेब, गोमंतकचा कर्मचारी वर्ग, सचिन, अरुण, महेश आणि शिक्षक, पालक, मी कुठल्या भाषेत बोलावं? तुम्हाला मराठी आहे सगळं ना? तुम्ही मराठी शिकता, कोकणी शिकता की इंग्रजी शिकता? मराठी शिकणाऱ्या मुलाने हात वर काढा. कोकणी शिकणाऱ्या हात वर काढा आणि इंग्रजी शिकणाऱ्यांनी वा, तर तुम्हाला सगळ्या भाषा येतात. किती छान. मी तुमच्या एवढा होतो ना तेव्हा मला कुठलीच भाषा येत. आता किती हुशार झाले मुलं. वा, आम्ही ती समयी पेटवायचं ठरवलं, मुलं धावून आले. वा, तुमच्यामधला उत्साह ना आमच्या वेळी असा उत्साह नव्हता. आम्हाला आता हाताला धरून ओढून उभं राहायला लागायचं. तुम्ही किती हुशार. खरंच मी अशी हुशार मुलं पाहिली होती. आम्ही कुठं कुठं फिरतो, गोव्यामध्ये जी हुशार मुलं असतात ना तशी आम्ही कुठंच नाही. खरंच तुम्ही आधीपासून हुशार होतं की आता हल्लीच हुशार झाला? हातावर करून सांगा. हातावर करून सांगा. सर्वात हुशार मुलं हातावर काढे, मुलगा किंवा मुलगी. वा वा. आणि पाठीमध्ये बसलेले हुशार नाहीत का? वा. बरं, मला एक सांगा, तुमच्या हात खाली करा. तुमच्या कोणाकोणाच्या घरांमध्ये वर्तमानपत्र येतं? कंची भुरग्याच्या घरात आम्ही जर पेपर येतो तो येतात, हातवर काढा. पेपर आहे ना? वाचपाचा पेपर आहे ना? न्यूजपेपर आहे ना? गुड गुड. आणि ज्यांच्या घरात तो येणार नाही त्याने फाल्या सांगा मग बाबा सांगा, बाई माका आमच्या घरात पेपर येवपा जाय. कितें गो सांगता रे गो? चीफ मिनिस्टर जाय प्रश्न विचारा. आमचो पणजेचो रस्तो केन्ना जातलो तो? हा जातलो काय जाय पणजे बरी जातली. मागीर गुड. तुम्ही सामकी व्हडले जाता की सामकी नेटान व्हडली लिडर जावपा जाय. वेगवेगळ्या क्षेत्रांत कोण इंजिनियर, दोतोर ते करूनय बी बरी लिडर. गोंय पळय आसा आमचे ते ल्हान, ते बरें करपाक जाय सगळ्यांनी. हा सामकें तुमकां तुम्ही हांगा सगळीं आयली, बरीच तुमची पालक आयल्यात, सामकी ग्रेट.